प्राकृत सप्तशती अर्थात अंबिका उदय, अध्याय चौथा, चंड मुंड रक्तबीज हनन। श्री गणेशाय नमः, श्री जगदंबाय नमः, वेद माता ज्ञान कळा, जे रची अनंत ब्रह्मांड माला, जिने आदि पुरुष जागविला, लीले आणिला सगुणत्वा, निज भक्तासी रक्षावया, अवतरली ही आदिमाया, शुंभ निशुंभ वदावया, हिमाद्रितनया जाहली, मागे धूम्राक्ष पाडिला रणी, ते शुंभ निशुंभ ऐकता श्रवणी, मग चंडमुंड ते क्षणी सैन्यासहित पाठविले, वस्त्राभरणी गौरविले, काळे बोलावू धाडिले, चतुरंग दल निघाले, अत्यद्भुत ते समयी पदाती दल पुढे चालिले, त्या मागे तुरंग लोटले, पाठी सीम दोन्मत्त चौताळले, पर्वताकार ते समयी त्या मागे रथाचे थाट, चालता पर्वत होती पिष्ट, दैत्य निघाले अचाट, नाना विकट रूपाचे, एक अश्वमुखे दुर्धर, एक गजमुखे बल अपार, एक खर मुखे थोर, शब्द करीत धावती, एक बोकडा ऐसे वदन, एक वृषभ मुखे बल गहन, एक सिंह वदन गगन, हाके सरसी गाजविती, मांजर मुखे कित्येक, व्याघ्र मुखे निघती देख, मरकट मुखे फोडीती हाक, महिष वदन बहुतची, वृक मुखे श्वान मुखे, एक काजल पर्वता सारिखे, भाली सिंदूर भ्यासुर देखे, कंप सुटे पाहता, बाहेर दाढा निघाल्या शुभ्र, हाके गाजविती अंबर, देवी समीप आले भार, वात वेगे करुनिया, मिसळली दोन्ही दळे, असंभाव्य रण मांडले, असंख्य शक्ती ते वेळे, उठावल्या एकदाची, लोटला सकळ देव मेळा, अति कोल्हाळ तेव्हा गाजला, वाटे कल्पांत जाहला, डळमळीला भूगोल, चपला जैशा झळकती, तैशा असिलता तळपती, परस्परे बाण सोडिती, जैशा वर्षती मेघधारा, मोडले दैत्यांचे भार, एक पळती सांडून समर, एक विवरी लपती अपार, सागरी बुडती अतिभये, उणे देखोन चंडमुंड, पुढे धाविले ते प्रचंड, शराची वाकडी उदंड, पाडीते जाहले ते धवा, ऐसे तेव्हा देखोनिया, सरसावली आदिमाया, मृगेंद्रावरी बैसोनिया, प्रलय हाक फोडिली, धनुष्य ओढिले सबळ, छेदिले दैत्याचे बाणजाळ, जैसे उगवता सूर्यमंडळ, भगणे सर्व झाकोळती, ही एक उठता विनायक, असंख्य संहारती दंदशुख, ही सुटता चंडवात, जलद जाल वितळे, एक विष्णू नामे करून, असंख्य दुरिते जाती जळोन, ही चेतता अतिकृशान, असंख्य वने दग्ध होती, ही मूर्खाचे वाग्जाळ समस्त, एकाच वचने उडवी पंडित, ही एक सिंहनादे गजबहुत, पडती गत प्राण होऊनिया, हृदयी प्रकटता बोध, सहपरिवारे पळती कामक्रोध, ही प्रत्ययायेता ब्रह्मानंद, क्षुद्रानंद विरती, अंबिका सोडी एक शर, त्या पासाव निघती अपार, जैसा एकुलता एक पुत्र, संतती वाढे बहुत्याची, जैसा तैल बिंदू जळी पडता, पसरे चहुकडे तत्वता, ही सत्पात्री दान देता, कीर्ती प्रगटे सर्वत्र, ही कुलवंतास उपकार करता, ते यश प्रगटे न सांगता, तैसा एक बाण सोडिता, पसरती शर चहुकडे, चंड मुंड सोडिती शर, प्रलय विजय ऐसे अनिवार, मोडती तेव्हा देवाचे भार, प्रेते अपार पडियेली, इंद्रे अमृत शिंपुनी, कुणपे उठवी ते क्षणी, असो देवीची अगाध करणी, खिडिले बाणी दैत्य सर्व, असंभाव्य देवीचे बाण, सुटती वेगे चापापासून, जैसे चतुराच्या मुखातून, शब्दे निघती अपार, की रथ क्रम वर्णे क्रमे करून, पंडित करीती वेदाध्ययन, तैसी चपळत्वे करून, शर सोडी आदिशक्ती, ही मेघी हुनी अवधारा, अपार पडती तोयधारा, ही ओंकारापासून अपार, ध्वनी जैसा निघती, ही मूल मायेपासून एकसरे, असंख्य जीव सृष्टी उभारे, ही चपळ लेखकापासाव एकसरे, असंख्य अक्षरे उमटती, तैसी चंडी चपळ जाणा, सोडीती झाली चंडवाणा, चंड मुंडाची बहुत सेना, संवारून पडियेली, चंड क्रोधावला अद्भुत, अस्त्रे तेणे सोडिले बहुत, जात वेदास्त्र प्रेरित, शक्ती सोडित पर्जन्य बहु, चंडे प्रेरिला चंडवात, शक्ती प्रेरी सवेची पर्वत, दैत्य वज्रास्त्र सोडित, माया प्रेरित माहेश्वर, दैत्य दावित युद्धगती, परित्या देवी पुढे न चलती, त्रिशूळ घेऊन महाशक्ती चंडावरी लोटली हो, जैशी प्रलय चपळा पूर्ण, पर्वती पडे कडकडून, तैसे त्रिशूळे करून, हृदय चंडाचे विदारिले, असिलतेने छेदिले शिर,
पडिला पडिला चंडवीर, देव करती जय जयकार, अंबा विजय म्हणोनी येरीकडे मुंडे पर्वत, शक्तीवरी टाकिले बहुत, महामाया बाणी चूर्ण करीत, एवं पिष्टवत जयापरी, असो देवीने घेऊन मुसळ, मुंडाचे मुंड फोडिले तत्काळ, जैसे विदारे पक्व फळ, तैसा असुर पडियेला, ऐसा मारिला मुंड असुर, देव वर्षती पुष्प संभार, कळला शुंभ निशुंभ समाचार, केला संहार शक्तीने, शुंभ निशुंभ शोक करती, म्हणती काळाची विपरीत गती, स्त्रीच्या हाते दैत्य पडती, महायोद्धे बळार्णव, जंबुकी मारिले पंचानन, मत्स्यकी गिळीला प्रलय पवन, मुंगीने मेरू उचलोन, दाढे खाली रगडिला, मग रक्त बीज दैत्य, त्यास गौरविले अद्भुत, नाना वर्णाचे अपरिमित, दानववीर निघाले, एक सिंदूर वर्ण दैत्य, एक जैसे काजल पर्वत, एकाचे अद्भुत केश लांब रुळताती, एक भोरे पिंगट वर्ण, एक निर्नासिक विकराळ वदन, एक चरण त्रिचरण संख्ये रहित निघाले, नवकोटी निघाले असुर, मुख्य रक्त बीज साचार, रणभूमीसी सत्वर येता झाला ते काळी, इकडे अंबेच्या दळी, औटकोटी भूतावळी, नवकोटी चामुंडा सकळी, 64 कोटी योगिनी, वेताल भैरव अपार, 33 कोटी देवभार, दिवट्या घेऊन समग्र गोंधळ घालिती अंबे पुढे, दैत्याचे काढूनी कोथळ, तेच चंडके करून विशाल, रंगी नाचती वेताल, दिवट्या करी झळकती तंत वितंत घन सुस्वर, चतुर्विध वाद्यांचे गजर, दुंदुबी वाजवी पुरंदर, नादे धराधर थरकतसे, तो लोटले दैत्याचे भार, मांडले युद्धाचे घनचक्र, शक्ती उठावल्या समग्र, प्रलय हाक फोडितची, देव तेव्हा आपल्या शक्ती प्रकट समरंगणा पाठविती, विष्णू माया त्वरित गती गरुडारूढ निघाली, शंख चक्रादी आयुधे घेऊन निघाली वेगे विष्णू रूपिणी, वृषभारूढ रुद्रायणी, दशभुज सायुधा, ऐरावतारूढ इंद्रायणी, निघाली वज्र हाती घेऊनी, हंसारूढ कामिनी, ब्रह्मशक्ती चालिली, मयुरारूढ षडाननी, सिंहारूढ गजवदनी, रथारूढ आदित्यनंदिनी, शक्ती वेगे धाविली, मेषारूढ अग्निरूपिणी, एवं सकल शक्ती धावोनी, अद्भुत युद्धे समरंगणी, करत्या झाल्या ते धवा, रक्तबीजाचे दळ अपार, शक्तीनी संहारिले समग्र, मग रक्तबीज सत्वर, वर्षत उठला शस्त्रास्त्री, आंबेने सोडिले शर, भेदिले रक्तबीजाचे शरीर, रक्तधारा सुटल्या अपार, परी नवल थोर वर्तले, जितुका रक्तबिंदू पडत, तितुके रक्तबीज होती अद्भुत, त्याचे अंगी बाण रुतत, रक्तोद्भूत होती बहु, एक पळन भरता जाण, कोटीच्या कोटी झाले निर्माण, सकल देवासहित सहस्त्र नयन, चिंतारणवी पडियेला, पृथ्वीभरी रक्तबीज झाले, शस्त्रे लागत होती आगळे, मग महामाया ते वेळे, काय बोलत शक्तीप्रती, वरीच्या वरी धरुनी रक्त, पान करागे तुम्ही समस्त, मग क्षोभिल्या शक्ती अनंत, संहारित चालिल्या, वरीच्या वरी छेदिती शिर, करपात्री धरिती रुधिर, प्राशन करिती अपार, गिळिती शरीरे सवेची, दैत्य शरीराचे कुटके करिती, गटगटा गिळून रक्ते प्राशिती, एक क्षणा माझी जगती निष्कंटक केली हो, जैसा उगवता वासरमणी, एकही नक्षत्र न दिसे नयनी, तैसे रक्तबीज संहारुनी, विजयी भवानी जाहली, रणी न दिसे एक प्रेत, रणभैरव चहूकडे धावत, एकाचे हाती एक ओढित, अस्ती ही ते न उरेची, झोटिंगरणी आरडत, सव्याप सव्ये चवताळत, म्हणती क्षुधेने व्यापिले बहुत, एकही प्रेत नाढळे, मुख्य रक्तबीज जो उरला, तो देवीने उभा चरणी चिरला, वरच्या वरी गळेला रक्त खाले न पडता, ऐसा रक्तबीज सैन्यासमवेत, देवीने ग्रासिला क्षणात, जैसा शिखी पेटता अद्भुत, वन समस्त दग्ध होय, उदो उदो म्हणून गोंधळ घालिती भूतगण, म्हणती अंबे शुंभ निशुंभ मारून, सैन्यासमवेत टाकी का, अंबिका उदय ग्रंथ थोर, पुढे शुंभ निशुंभाचे युद्धे अपार, ब्रह्मानंदे श्रीधर अभंग साचार वर्णिल ते, इति श्री मार्कंडेय पुराणे सुमेधासुरथ संवादे अंबिका उदये चंडमुंड रक्तबीज हनन नाम चतुर्थोऽध्यायः, श्री जगदम्बार्पणमस्तु। दुर्गा माता की जय, अम्बा माता की जय, भवानी माता की जय, रेणुका माता की जय। भक्ती सुधा चॅनल वर आपले सहर्ष स्वागत आहे। आपल्याला व्हिडिओ आवडला असल्यास
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट जरूर करा.